नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महात्मा फुले यांचा थोडक्यात जीवन परिचय करून घेणार आहोत। तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभरातील विविध सण उत्सव आणि थोर पुरुषांच्या जयंतीनिमित्त व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा। महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला। त्यांचा मृत्यू 28 नोव्हेंबर 1890 रोजी झाला। 1840 मध्ये सावित्रीबाईंसोबत त्यांचा विवाह झाला। 1841 ते 1847 दरम्यान मिशनरी शाळेत त्यांचे शिक्षण झाले। 1847 मध्ये टॉमस पेन द्वारा लिखित मानवाचे अधिकार या पुस्तकाचा अभ्यास व चिंतन त्यांनी केले। 1848 मध्ये उच्चवर्णीय मित्राच्या लग्नात त्यांना अपमान सहन करावा लागला। 1848 मध्ये मुलींसाठी देशातील पहिली शाळा पुणे येथे सुरू केली। 1849 रोजी अस्पृश्य आणि मुलींचे शिक्षण या कारणामुळे पतिपत्नी दोघांनाही घराबाहेर काढण्यात आले। 1852 मध्ये शिक्षणातील त्यांच्या योगदानाबद्दल मेजर कॅन्डी यांच्याद्वारे त्यांना सन्मान प्राप्त झाला। 1854 मध्ये महात्मा फुले यांनी स्कॉटिश शाळेत अध्यापक म्हणून कार्य केले। 1855 मध्ये त्यांनी रात्रशाळेची सुरुवात केली। 1860 मध्ये विधवा पुनर्विवाहास पाठिंबा व सहकार्य केले। 1863 मध्ये बालहत्या थांबवण्यासाठी प्रसूतीगृहाची स्थापना केली। 1868 मध्ये अस्पृश्यांना पाणी मिळावे यासाठी स्वतःची विहीर खुली केली। 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली। 1876 ते 1882 दरम्यान ते पुणे नगरपालिकेचे सदस्य होते। 1882 मध्ये हंटर शिक्षा आयोगासमोर त्यांनी आपले विचार व्यक्त केले, आपले विचार मांडले। 1888 मध्ये जनतेने त्यांना महात्मा ही उपाधी दिली। मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद।